श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. आत्मरूप गणेशू केलिया स्मरण, सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू चरण श्री गुरुचे, जयाचे नी आठवे शब्दसृष्टी अंगवे. सारस्वत आघवे जिभेसिये, वक्तृत्वा गोडपणे. अमृता ते पारुखे मने, रस होती ओळंगणे अक्षरांसी. भावाचे अवतरण अवतरविती खुण, हाता चढे संपूर्ण तत्वभेद. श्री गुरुचे पाय, जय हृदय गिमसूनी ठाय. तै एवढे भाग्य होय उन्मेषासी, ते नमस्कारुनी आता. जो पितामहाचा पिता, लक्ष्मीयेचा भरता ऐसे म्हणे. श्री भगवानुवाच. तरी पार्था परिसिजे, देह हे क्षेत्र म्हणजे. जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञू येथे. तरी क्षेत्रज्ञू तो येथे, तो मी जाण निरुते. जो सर्व क्षेत्रांते संगोपनी असे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते, जाणणे जे निरुते. ज्ञान ऐसे तया ते मानू आम्ही. तरी क्षेत्र येणे नावे, हे शरीर जेणे भावे. म्हणितले ते आघवे सांगो आता. हे क्षेत्र का म्हणजे, कैसे के हे उपजे. कवन कवनी वाढविजे विकारी येथ. हे औट हात मोटके, की केवढे पाके तुके. बरडकी पिके कोणाचे हे, इत्यादी सर्व जे जे याचे भाव. ते बोलिजती सावेव अवधान देई. पै याची स्थळा कारणे, श्रुती सदा बोबाने. तर्कू येणे चिठ्ठी करणे तोंडाळू केला. चाळिता हेची बोली, दर्शने शेवटा आली. तेवीची नाही बुझविली अजूनी द्वंद्वे. शास्त्राची सोयरिके, विचळिजे येणेची एके. याचेनी एकवंके जगासी वादू. तोंडेसी तोंडान पडे, बोला बोलेसी न घडे. इहा युक्ती बडबडे त्राय जाहली. नेनो कोणाचे हे स्थळ, परी कैसे अभिलाषाचे बळ. जे घरोघरी कपाळ पिटवित असे, नास्तिका द्यावया तोंड. वेदांचे गाढे बंड, ते देखोनी पाखांड आनची वाजे. म्हणती निर्मूळ, लटिके हे वाग्जाळ. ना म्हणसी तरी पोफळ घातले आहे. पाखांडाची कडे, नागवी लुंची ती मुंडे. नियोजिली वितंडे ताळासी येती. मृत्युबळाचे माझे, हे जाईल विनकाजे. ते देखोनिया व्याजे, निघाले योगी. मृत्यूनी अधाधिले, तिही निरंजन सेविले. यमनियमांचे केले मेळावे पुरे. येणेची क्षेत्राभिमाने, राज्य त्याजिले ईशाने. गुंती जानोनी स्मशाने वासू केला. ऐसिया पैजा महेशा, पांघुरणे दाही दिशा. लांच करू म्हणोनी कोळसा कामू केला. पै सत्य लोकनाथा, वदने आली बळार्था. तरी तो सर्वथा जाणेची ना. एक म्हणती हे स्थळ, जीवाचेची समूळ. मग प्राण हे कुळ तयाचे येथ. जया प्राणाचे घरी, अंगे राबती भावुचारी. आणि मना ऐसा आवरी कुळवाडी कर.
तया ते इंद्रिय बैलांची पेटी, मग न म्हणे अवसी पहाटी, विष क्षेत्री अटी काढी भली, मग विविध वाफ चुकवी, आणि अन्यायाचे बीज वाफवी, कुकर्माचा करवी राबू जरी, तरी तयाची सारिखे असंभाव्य पाप पिके, मग जन्मकोटी दुःखे भोगी जीवू, ना तरी विधीचिये वाफे सत्क्रिया बीज आरोपे, तरी जन्मशतांची मापे सुखची भविजे, तव आणिक म्हणती हे नव्हे, हे जीवाचे चीन म्हणावे, आमुते पुसा आघवे क्षेत्राचे या, अहो जीव येथ उखिता, वस्ती करू वाटे जाता, आणि प्राणू हा बलवता म्हणूनी जागे, अनादि जे प्रकृती, सांख्य जिये ते गाती, क्षेत्र हे वृत्ती तियेची जाणा, आणि तियेचे आघवा, आथी घर मेळावा, म्हणूनी ते वाहिवा घरी वाहे, वाहिव्याचिये राहाटी, जे का मुद्दल तिघे इये सृष्टी, ते इयेच्याची पोटी जहाले गुण, रजोगुण पेरी, ते तुले सत्व सोकरी, मग एकले तम करी सवगणी, रचुनी महत्त्वाचे खळे, मळी एके काळुगेनी पोळे, तेथ अव्यक्ताची मिळे सांज भली, तव एकी मतिवंती, या बोलाची या खंती, म्हणितले या ज्ञप्ती अर्वाचिना, हा हो परतत्वा आतू, के प्रवृत्तीची मातू, हा क्षेत्र वृत्तांतू उगेची आईका, शून्य सेजशालिये, सुलीनतेचिये तुळिये, निद्रा केली होती बळिये संकल्पे येणे, तो अवसात चेईला, उद्यमी सदैव भला, म्हणूनी ठेवा जोडला इच्छावशे, निरालंबीची वाडी, होती त्रिभुवना एवढी, हे तयाचिये जोडी रूपा आली, मग महाभूतांचे एकवट, सैरा वेटाळुनी भाट, भूतग्रामाचे घाट रचिले चारी, पंचयावरी आदी, पांच भूतिकांची बांधी, बांधली प्रभेदी भौतिकी, कर्मा कर्माचे गुंडे, बांध घातले दोहीकडे, नपुसक बरडे राणे केली, तेथ एरझारे लागी, जन्म मृत्यूची सुरंगी, सुहाविली निलागी संकल्पे येणे, मग अहंकारासी एक लागी, करुणी जीवितावधी, वहाविले बुद्धी चराचर, या परी निराळी, वाढे संकल्पाची डहाळी, म्हणूनी तो मुळी प्रपंचायया, यया परी मतमोक्तिकी, तेथ पाडी घालिये आनिकी, म्हणती का हा हो विवेकी, तरी तुम्ही भले, परतत्वाची या गावी, संकल्प सेज देखावी, तरी का पान मानावी प्रकृती तयाची, परी असो हे नव्हे, तुम्ही यान लगावे, आताची हे आघवे सांगिजेल, तरी आकाशी कवने, केली मेघाची भरणे, अंतरिक्षी तारांगणे धरी कवन, गगनाचा तडावा, कोणे ओढिला केधवा, पवनु हिंडतू असावा हे कवनाचे मत, रोमा कवन पेरी, सिंधू कवन भरी, पर्जन्याचिया करी धारा कवन, तैसे क्षेत्री हे स्वभावे, हे वृत्ती कवनाची नव्हे, हे वाहे तया फावे एरा तुटे, तव आनिके एके,
क्षोभे म्हणितले निके, तरी भोगिजे एके काळे केवी हे. तरी ययाचा मारू, देखता ती अनिवारू, परी स्वमती भरू अभिमानिया. हे जाणोनी मृत्यू रागिटा, सिंहाड्याचा दरकुटा, परी काय किजे वाजटा, पुरीजत असे महाकल्पा परोती, कव घालूनी अवचिती. सत्यलोक भद्र जाती, अंगी वाजे लोकपाळ नित्य नवे, दिग्गजांचे मेळावे, स्वर्गीचिये आडवे रिगोणी मोडी. एरययाचेनी अंगवाते, जन्म मृत्यूचिये गर्ते, निर्जीवे होऊनी भ्रमते जीवमृगे. न्याहाळी पाके व्हडा, पसरलासे चवडा, करुणिया माझी वडा आकार गजू. म्हणोनी काळाची सत्ता, हा बोलू निरुता, ऐसे वाद पंडू सुता क्षेत्रा लागी. हे बहु उखी विखी, ऋषी केली नैमिषी, पुराणे इये विषी मतपत्रिका. अनुष्ठुपादी छंदे, प्रबंधी जे एवं विधे, ते पत्रावलंबनमध्ये करीती अजूनी. वेदींचे बृहत्नामसूत्र, जे देखणेपणे पवित्र, परितयाही हे क्षेत्र नेनवेची. आनिक आनिकी ही बहुती, महाकवी हेतू म्हणती, या लागी मती वेचिलिया. परी ऐसे हे एवढे, की अमुके याचेची पुढे, हे कोण्हाही वरपडे होयेची ना. आता यावरी जैसे क्षेत्र हे असे, तुझ सांगो तैसे साध्यंतुगा. तरी महाभूत पंचकू, आणि अहंकारू एकू, बुद्धी अव्यक्त दशकू इंद्रियांचा, मन आणिकही एकू विषयांचा दशकू. सुख दुःख द्वेषू संघात इच्छा, आणि चेतनागृती, एवं क्षेत्र व्यक्ती. सांगितली तुझ प्रती आघवीची, आता महाभूते कवने, कवन विषयो कैसी करणे. हे वेगळालेपणे एकैक सांगो. तरी पृथ्वी आप तेज, वायू व्योम इये तुझ, सांगितली बुझ महाभूते पांचे. आणि जागतिये दशे, स्वप्न लपाले असे, ना तरी अवसे चंद्रगूढ. नाना अप्रौढ बाळकी, तारुण्य राहे थोकी, कान फुलता कळिकी आमोदू जैसा. किंबहुना काष्टी, वन्ही जेवी किरीटी, तेवी प्रकृतीचिया पोटी गोप्युजो असे. जैसा ज्वरू धातू गतू, अपथ्याचे मिष पाहतू, मग झालिया आतू बाहेरी व्यापी. तैसी पांचाही गाठी पडे, जै देहाकारू उघडे, तै नाचवी चहूकडे तो अहंकारुगा. नवल अहंकाराची गोठी, विशेषेन लगे अज्ञापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. आता बुद्धी जे म्हणिजे, ते ऐशिया चिन्ही जाणिजे, बोलिले यदुराजे ते आईके सांगो. तरी कंदर्पाचे निवळे, इंद्रिय वृत्तीचे निमेळे, विभांडूनी येती पाळे विषयांचे. तो सुख दुःखाचा नागोवा, येथ उगानो लागे जीवा, तेथ दोहीसी भरवा पाडू जे धरी.
हे सुख हे दुःख, हे पुण्य हे दोष, का हे मैळ हे चोख, ऐसे जे निवडी. जिये अधमोत्तम सुझे, जिये साने थोर बुजे, जिया दिठी पारखिये विशोजिवे. जे तेज तत्वाची आदी, जे सत्वगुणाची वृद्धी, जे आत्मया जीवाची संधी वसवित असे. अर्जुना ते गा जान, बुद्धी तू संपूर्ण. आता ऐके ओळखन अव्यक्ताची, पैसांख्याची या सिद्धांती. प्रकृती जे महामती, तेची येथे प्रस्तुती अव्यक्त गा. आणि सांख्ययोग मते, प्रकृती परिसविली तुते. ऐसी दोन्ही परी जेथे विवंचिली. तेथ दुजी जे जीवदशा, तिये नाव विरेशा. येथे अव्यक्त ऐसा पर्यावो हा. तरी पाहालया रजनी, तारा लोपती गगनी. का हारपे अस्तमानी भूतक्रिया. ना तरी देहो गेलिया पाठी, देहादिक किरीटी. उपाधी लपे पोटी कृतकर्माच्या. का बीजमुद्रे आतू, थोके तरु असमस्तू. का वस्त्रपण तंतू दशेरा हे, तैसे सांडुनिया स्थूळ धर्म. महाभूते भूतग्राम, लया जाती सूक्ष्म होऊन जेथे. अर्जुना तया नावे, अव्यक्त हे जानावे. आता ऐके आघवे इंद्रिय भेद, तरी श्रवण नयन त्वचा घ्राण रसन. इये जाणे ज्ञान करणे पाचे, इये तत्व मेळा पंकी. सुख दुःखाची उखी विखी, बुद्धी करिते मुखी पांचे इये. मग वाचा आणि कर, चरण आणि अधोद्वार. पायू हे प्रकार पाच आणिक. कर्मेंद्रिये म्हणिपती, ती ये जाणिजती. ऐके कैवल्यपती सांगतसे, पै प्राणाची अंतोरी. क्रियाशक्ती जे शरीरी, तियेची रिगी निगी द्वारी पाचे इही. एवं दहाही करणे, सांगितली देवो म्हणे. परिस आता पुढेपणे म्हणते ऐसे. जे इंद्रिया आणि बुद्धी, माझारी लिये संधी. रजोगुणाच्या खांदी तरळत असे, निळिमा अंबरी. का मृगतृष्णा लहरी, तैसे वायाची फरारी वावो जाहले. आणि शुक्र शोणिताचा सांधा, मिळता पांचाचा बांधा. वायुतत्व दशधा एकची जाहले. मग तिही दाहे भागी, देहधर्माच्या खैवंगी. अधिष्ठिले अंगी आपुलाल्या, तेथ चांचल निखळ. एकले ठेले निढाळ, म्हणोनी रजाचे बळ धरिले तेने. ते बुद्धीसी बाहेरी, अहंकाराच्या उरावरी. ऐसा ठाई माझारी बळीयावले. वायामन हे नाव, एरवी कल्पनाची सावेव. जयाचे निसंगे दिवदशा वस्तू. जे प्रवृत्तीसी मूळ, कामाजयाचे बळ. जे अखंड सुये क्षळ अहंकारासी. जे इच्छे ते वाढवी, आशे ते चढवी. जे पाठी पुरवी भयासी गा. द्वैत जेथ उठी, अविद्या जेने लाठी. जे इंद्रिया ते लोटी विषयांमाझी. संकल्पे सृष्टी घडी, सवेची विकल्पुनी मोडी. मनोरथाच्या उतरंडी उतरी रची. जे भुलीचे कुहर, वायुतत्वाचे अंतर. बुद्धीचे द्वार झाकविले येणे. ते गा किरीट मन, या बोला नाही आन. आता विषयाभिधान भेदू ऐके. तरी स्पर्शू आणि शब्दू, रूप रसुगंधू. हा विषयो पंचविधू ज्ञानेंद्रियेंचा.